नुकत्याच झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत काँग्रेस पक्षाला ऊर्जास्व देण्यासाठी तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी एकजूट करून अनेक ग्रामपंचायतीवर काँग्रेसचा झेंडा फडकविला आहे। याचे सारे श्रेय कार्यकर्त्यांना जाते असून कार्यकर्त्यांनी न डगमगता येत्या तालुका व जिल्हा पंचायत निवडणुकीत मोठ्या ताकदीने उतरून काँग्रेसला स्पष्ट बहुमत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे प्रतिपादन युवा नेते उत्तम पाटील यांनी केले। ते बोरगाव येथील आयोजित केलेल्या पत्रकार बैठकीत बोलत होते। पुढे उत्तम पाटील म्हणाले की गेल्या अनेक वर्षापासून निप्पाणी मतदारसंघात काँग्रेस कार्यकर्त्यांच्यामध्ये मोठी निराशा पसरली होती। ती निराशा दूर करण्यासाठी व कार्यकर्त्यांच्यामध्ये नव चैतन्य निर्माण व्हावे यासाठी मी व माजी आमदार काकासाहेब पाटील, रावसाहेब पाटील, दादा अभिनंदन पाटील व जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांच्या सहकार्याने तालुक्यातील काँग्रेस पक्षाला बळकटी यावे यासाठी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत हिरालीने सभा घेऊन 27 ग्रामपंचायतपैकी जवळजवळ 17 ग्रामपंचायतीमध्ये स्पष्ट बहुमत मिळवले आहे। कार्यकर्त्यांचा विश्वास आणि सहकार्यांमुळेच तालुक्यात काँग्रेसने मोठी उसळी मारली आहे। त्यामुळे येत्या जिल्हा पंचायत व तालुका पंचायत निवडणुकीमध्येही एवढ्या ताकदीनिशी आपण मैदानात उतरणार असल्याचेही सांगितले। येत्या आता ग्रामपंचायतीचे तरी इलेक्शन झालेलं आहेत आता, आणि ते येत्या तालुका पंचायत असून देत अथवा जिल्हा पंचायती असून देत अथवा बोरगाव पट्टण पंचायती असून देत, ह्या सगळ्या इलेक्शन आता तोंडावरती आहे। मला वाटते या मेमध्ये सुद्धा होतील अथवा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सुद्धा होतील। या जरी झाल्या तरीसुद्धा आम्ही आत्ता जर तयारी बघितली आमची ग्रामपंचायतीमध्ये कार्यकर्त्यांची आणि सगळ्या युवक लोकांची, जर कार्यकर्त्यांची जर एकंदरीत तयारी बघितलात तर आम्ही पूर्णपणे सज्ज आहोत येणाऱ्या इलेक्शनला। ज्या पद्धतीनं ही इलेक्शन आम्ही ग्रामपंचायतीची सगळी एकत्र येऊन ज्या पद्धतीनं आम्ही लढवलो, हीच रणतंत्र आणि हीच रणनीती आमची झडपी टीपीला सुद्धा असणार। मी कार्यकर्त्यांना एवढंच सांगतो की जिथं आमचं पराजय झाला आहे अथवा आमचे कार्यकर्ते जिथं ज्या ठिकाणी पराभूत झालेले आहेत त्यांनी सुद्धा नाराज न होता, बऱ्यापैकी मी सगळ्यांना भेटलो होता, जी पडलेले असतील ते कुठेही नाराज नाही आहेत, त्यांना समाधान आहे, ती समाधानी आहे, त्यांना सुद्धा एवढंच समाधान आहे की आपण सगळी एकत्र काँग्रेस पक्ष भक्कम झालेला आहे, आपली ही संघटना असून दे, बऱ्या ठिकाणी आम्ही काँग्रेस सोडून समविचारी असून दे अथवा परिवर्तन आघाडी याच्या माध्यमातून आम्ही ग्रामपंचायतीचे इलेक्शन त्या ठिकाणी लढवलेले आहेत। अनेक संघटना आम्हाला बाहेरून पाठिंबा दिलेले आहेत, आजसुद्धा बरेचसे अपक्ष उमेदवार सुद्धा आम्हाला बाहेरून येऊ म्हणजे पाठिंबा देऊ इच्छित आहेत, आमच्यावर येऊ इच्छित आहेत, त्यांना सुद्धा घेऊन आम्ही भावी काळामध्ये काम करणार आहोत। येत्या इलेक्शनमध्ये कार्यकर्ते असून देत सर्व नेते आम्ही सगळे ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतीमध्ये लढलो त्याच पद्धतीनं जिल्हा पंचायत आणि तालुका पंचायतीमध्ये सुद्धा लढणार, यात मात्र शंका नाही। आमचे नेते काकासाहेब पाटील असतील, मी असून प्राध्यापक सुभाष जोशी सर असतील अथवा चिंगळे सर असतील, ही सगळी मिळून आम्ही या पुढील काळामध्ये काम करणार आहोत, त्यामध्ये काही शंका नाही।